कडकडीत तेलात मस्त जिऱ्याची आणि लसणाची फोडणी दिली. मग बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोही परतायला घातला. पण तुम्हाला गंमत सांगू, आज झालं असं कशाची भाजी करावी हे काही मला सुधरेना. कारण फ्रीज उघडून पाहिला तर त्यात फक्त मुठभर वाटाणे आणि थोडासा फ्लावर होता. जाळीत पाहिलं तर फक्त 2 बटाटे आणि कांदे. शेवटी 2 बटाटे, मुठभर फ्लावर, मुठभर वाटाणे छान धुवून घेतले, मस्त गरम पाण्यात उकळवून काढले. त्यानंतर याचीच फोडणी दिली आणि घरातलेच मसाले, लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि अगदी वाफेवरती 10 मिनिट ही भाजी छान शिजवून घेतली. शिजल्यानंतर तेवढं त्याच्यामध्ये आठवणीनं मॅगी मसाला घातला, जेणेकरून भाजी अशी बनली की सगळ्यांनी चाटून पुसून खाल्ली आणि मस्त स्वच्छ डबे घरी घेऊन आले. बनली की नाही मस्त, दिसतेही मस्तच. अशाच पद्धतीच्या छोट्या छोट्या रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.